नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मेंढे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो। शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपल्या या चॅनलला भरभरून असा प्रतिसाद दिला आहे। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कांदा पिकामधले जे शेतकरी त्या शेतकरी बांधवांना एक मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावणारी जी समस्या आहे ती समस्या म्हणजे कांद्यावरती येणारा मावा। पण मला आपल्याला एक सांगायचं आहे की कांद्यावरती मावा येत नाही, जी थ्रिप्स येतं त्या थ्रिप्सला आपण मावा म्हणतो। शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की या ठिकाणी गाभ्यामध्ये जो येतो त्याला आपण मावा म्हटलं जातं। अशा पद्धतीने हे बघा, याही प्लॉटवरती गाभा मावा किंवा या आहे मावा किंवा ज्याला तुम्ही मावा म्हणता ते मावा किंवा मी माझ्या आमच्या भाषेमध्ये सायंटिफिक भाषेमध्ये त्याला थ्रिप्स म्हणतो किंवा मराठीमध्ये फुलकिड्स सुद्धा त्याला म्हणलं जातं। तर हे काय करतं, या बेचकाळ्यामध्ये याच्यामध्ये लपून राहत असतं। आता याच्यामुळं कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात 60-70% नुकसान होऊ शकतं। आणि हे थ्रिप्स काय, कांद्यावरती जो येणारा करप आहे ह्या करप्याला आमंत्रण देणारी सगळ्यात मोठी कीड आहे ही। शेतकरी बंधूंनो हेही लक्षात घ्या, कारण की काय होतं की आता मी तुम्हाला थ्रिप्स सांगतो काय करतं कांदा पिकावरती। कांदा पिकाच्या गाभ्यामध्ये हा थ्रिप्स वाढतो किंवा याच्यामध्ये त्याचं प्रमाण वाढतं। आणि या कांदा पिकाच्या याच्या गाभ्यामध्ये आल्यानंतर काय होतं की इथला जो अन्नरस आहे तो अन्नरस शोषतं। आणि हे रात्रीच्या वेळेस दिवसभर हे गाभ्यामध्ये लपून बसतात, रात्री किंवा संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी हे पाथीवरती येतात। आणि त्या पाथीवरती आल्यानंतर काय करतात की तुम्ही बघू शकता याच्यावरती वरखडे मारतात, त्यातला जो अन्नरस आहे तो अन्नरस शोषून घेऊन आपली उपजीविका भागवत असतात। त्याच्यामुळं कांदा पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं। आणि कांदा पिकावरती जे वरखाडे मारले, आता वरखाडे मारल्यामुळं काय होतं की त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची जी बुरशी आहे ती बुरशी तयार होती। आता आपण बघू शकता की याच्यामध्ये एक या ठिकाणी बुरशी तयार झालेली आहे। आणि ती बुरशी आल्यानंतर जे कांदा पिके या पातळीवरती आपण त्याला करपा म्हणतो ही बुरशी वाढते। मग ती 2-3 प्रकारची मी करप्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तोही आपण बघू शकता। 2-3 प्रकारचे करपा असतात। तर त्या पद्धतीनं हे करपाला आमंत्रण देणारं हे जे कीड आहे ही कीड कांदा पिकाला अतिशय घातक आहे। याचं व्यवस्थापन कसं करायचं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे। त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत राहा। व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा। त्याचबरोबर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन हे बटन दाबा। चला शेतकरी बांधवांनो, आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे कांदा पिकावरती येणारा जो तुमच्या भाषेतील जो मावा म्हणतात किंवा जे थ्रिप्स म्हणतो त्या थ्रिप्स कसा येतो, कशा पद्धतीने त्याला डॅमेज करतो आणि त्याच्यानंतर त्याचे काय परिणाम होतात आणि त्याच्यावरती कंट्रोल कसं करायचं किंवा त्याचे प्रतिबंध कसा करायचा याविषयी आज आपण बघूया। चला मित्रांनो, तर शेतकरी बंधूंनो कांदा पिकावर फुलकिडीचा म्हणजे ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो या थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा प्रामुख्याने ढगाळ वातावरणात जास्त दिसून येतो। आणि सध्याचं जर वातावरण बघितलं तर हे या थ्रिप्स किडीसाठी जास्त पोषक असं आहे, कारण ढगाळ वातावरण आता सध्या कधी कधी पाऊस बी पडतो आहे आणि वातावरण खराब झालेलं आहे। ही जी कीड आहे ही कीड अंडी आळी कोश आणि प्रौढ या 4 अवस्थांमधून 30 दिवसामध्ये आपलं जीवनक्रम आहे ते जीवनचक्र आहे ते पूर्ण करत असते। या कालावधीत कांदा पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं। या किडीच्या प्रादुर्भावामुळे करपा रोग व इतर बुरशीजन्य रोगांना आयतं आमंत्रण मिळतं, त्यामुळे सध्या बऱ्याच प्रमाणात कांदा पिकाचं नुकसान होऊन उत्पादनात मोठी घट होते। तर अशा या किडीच्या आळी आणि प्रौढ या ज्या 2 अवस्था आहे या 2 अवस्था आहेत त्या अवस्था पिकांमध्ये किंवा कांदा पिकाला हानिकारक ठरतात। ही कीड कांदा पातीवरील रस शोषण करत असल्यामुळे पिकाच्या अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये ज्याला आपण प्रकाश संश्लेषण प्रक्रिया म्हणतो तर ती त्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण करते। म्हणून या रस शोषण किडीचं योग्य वेळेत नियंत्रण करणं अतिशय महत्त्वाचं असतं। तर आता बघूया मित्रांनो या किडीचं थ्रिप्स या किडीचं नियंत्रण कसं करायचं किंवा त्याच्या ज्या कंट्रोल करण्यासाठी ज्या उपाययोजना आहे त्या उपाययोजना कुठल्या केल्या गेल्या पाहिजे। तर त्यासाठी सर्वप्रथम मी आपलं जे पीक आहे कांदा पीक आहे हे कांदा पीक तणमुक्त ठेवण्याचा आपल्याला सल्ला देईल, कारण कांद्यामध्ये जर तण जर झालं तर त्या तणामुळे अनेक किडींचा प्रादुर्भाव पिकामध्ये होत असतो आणि पिकाला फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं। म्हणून आपण तणनाशक मारून किंवा खोरपणी करून वेळच्या वेळी तणाचं व्यवस्थापन आहे ते तण व्यवस्थापन करून जे पीक आहे ते पीक तणमुक्त ठेवलं पाहिजे, हा माझा पहिला सल्ला राहील। त्यानंतर शेतकरी बंधूंनो कांदा पिकामध्ये एकरी 10-12 पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर करावा, म्हणजे आपण जे स्टिकी ट्रॅप म्हणतो आपण त्याला, तर ते जे स्टिकी ट्रॅप आहे ते 1-10-12 वेगवेगळ्या ठिकाणी असे काडीला किंवा एखाद्या लोखंड गजाला
बांधून ठेवले गेले पाहिजे, ज्याच्यामुळे हे जे फुलकिडे किंवा याचे जे मादी आहेत ते मादी काय करते त्याच्यावरती चिकटतात आणि वेगवेगळे जे कीटक आहेत ते कीटकसुद्धा याला चिकटतात आणि बऱ्याच किडींचं याच्यामुळे सुद्धा नियंत्रण होत असतं. त्याच्यामध्ये ह्या थ्रिप्ससुद्धा नियंत्रण करण्यासाठी हे जे चिकट सापळे, पिवळ्या कलरचे जे चिकट सापळे बाजारामध्ये मिळतात, याचासुद्धा आपण वापर कांदा पिकामध्ये केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो फवारणीमध्ये. आता शेतकरी बंधूंना फवारणीमध्ये मी आपल्याला 2-3 फवारण्या सांगेल की त्या फवारण्या काही अंतराने घ्यायच्या, 10-12 दिवसाच्या अंतराने घेतल्या गेल्या पाहिजे. तर फवारणीमध्ये सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की जी शार्प पावडर आहे, ही शार्प पावडर ही 1/2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाण्याच्या या प्रमाणामध्ये फवारणी करावी. म्हणजे जर आपल्याला कांदा पिकावरती फुलकिडीचा किंवा गाभ्यामध्ये तुम्ही ज्याला मावा म्हणतात, थ्रिप्स आम्ही ज्याला थ्रिप्स म्हणतो, तर याचा जर अटॅक आपल्याला आढळला, गाभा उचकून बागायचा आणि त्या गाभ्यामध्ये ही लपलेली असते, तर फवारणीमधून हे शार्प पावडर, ही शार्प पावडर 1 लिटर पाण्यासाठी 1/2 ग्रॅम या प्रमाणामध्ये घेऊन त्याची फवारणी करावी. आता त्याच्यानंतर 10-12 दिवसाच्या अंतराने मार्शल हे कीटकनाशक आहे, हे मार्शल कीटकनाशक 2 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणी करावी. म्हणजे काय होईल की अगोदरचे जे शार्प पावडर मारलेली त्याच्यामुळं काही कंट्रोल होईल, त्याच्यानंतर जर काही प्रमाणामध्ये कंट्रोल झालं असेल किंवा कमी झालं असेल तरी ही दुसरी फवारणी घेतली गेली पाहिजे, ती मार्शल ह्या कीटकनाशकाची घ्यायची. त्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाणे 2 मिली 1 लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये फवारणी करावी. ह्या पहिल्या दोन्ही फवारण्यामध्ये 10-12 दिवसाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो तिसरी फवारणी जर गरज वाटली किंवा या दोन्ही फवारण्यांमधून मावा कमी झाला परंतु अजूनही काही प्रमाणामध्ये आहे किंवा कमी झालेला नाही आहे, तर अशा प्रमाणामध्ये अशा वेळेस गरज वाटल्यास वरील जे फवारणी त्या फवारणीच्या 10-12 दिवसानंतर, आता ज्या दोन मी फवारण्या सांगितल्या त्याच्यानंतर 10-12 दिवसानंतर कॉन्फिडॉर, हे कॉन्फिडॉर आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल, कॉन्फिडॉर हे जे कीटकनाशक आहे हे कीटकनाशक 1/2 मिली प्रति 1 लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणी करावी. म्हणजे हे जे कॉन्फिडॉर आहे हे कीटकनाशक अतिशय चांगला याच्यावरती चांगला परिणाम दिसून येतो कॉन्फिडॉरचा. आणि ही तिसरी फवारणी आपण घेतली गेली पाहिजे, पहिल्या दोन फवारण्यांमध्ये या दोन्ही तिन्ही फवारण्यामध्ये 10-12 दिवसाचं अंतर पाहिजे. तर हे कॉन्फिडॉर 1/2 मिली 1 लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये आपण फवारावे, कारण वेगवेगळे 15 लिटरचा 20 लिटरचा किंवा टिपामध्ये सुद्धा काही जण द्रावण करतात, त्या प्रमाणामध्ये किती पाणी घेतलं त्याच्यासाठी मी 1 लिटरचं हे प्रमाण सांगितलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही शेतकरी बांधव विचारतात की याच्या व्यतिरिक्त कुठले औषध आहे, तर शेतकरी बांधवांनो या व्यतिरिक्त रिजेंट गोल्ड, बायर या कंपनीचं रिजेंट गोल्ड आहे, हे सुद्धा आपण कीटकनाशक वापरू शकता. त्याच्यानंतर जे ओबेरॉन आहे बायरचंच हे सुद्धा आपण वापरू शकता. त्याच्यानंतर ॲक्ट्रा आहे, ॲक्ट्रा म्हणून येतं सिजेंटाचं, तेही आपण वापरू शकता. त्याचबरोबर कराटे 1 ml प्रति लिटर याप्रमाणे सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर UPL कंपनीचं ओलाला म्हणून सुद्धा एक बाजारामध्ये औषध मिळतं, ते सुद्धा आपण वापरू शकता. त्याचबरोबर बायरचं अजून एक फेम, ही जी कीटकनाशक आहे या कीटकनाशकांचा सुद्धा आपण वापर करू शकता. जर वरचे मी ते हे जे 2-3 औषधं सांगितलेले, 3-4 फवारण्या सांगितले, हे जर औषध नाही भेटले तर हे जे मी सांगितले रिजेंट गोल्ड, ओबेरॉन, ॲक्ट्रा, कराटे, त्याचबरोबर UPL कंपनीचं ओलाला, त्याचबरोबर बायरचं फेम, ही जी कीटकनाशक आहे या कीटकनाशकांची सुद्धा पर्यायी फवारणी आपण करू शकता. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी बंधूंनो ह्याच्यात आपण फवारणी घेणारे किंवा कुठलीही कांदा पिकावरती फवारणी घेत असताना त्या फवारण्यामध्ये सिलिकॉन बेस किंवा चांगलं जे स्टिकर आहे ते स्टिकर वापरलं पाहिजे. APSA 80 जे स्टिकर आहे ते स्टिकर वापरलं गेलं पाहिजे, जेणेकरून कांद्याची जी पात आहे ती पात मऊ असते, त्याच्यावरती जर का आपण फवारणी करताना ते फवारायचे दव पडतात तर ते वगळून खाली जातात, तर ते त्याला चिटकून राहण्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे, स्टिकरचा चांगल्या पद्धतीनं वापर केला गेला पाहिजे. तर ह्याच पद्धतीनं जर आपण ह्या फवारण्या जर घेतल्या तर नक्कीच आपल्या कांदा पिकाचं जे थ्रिप्स आहे हा थ्रिप्स कंट्रोल होईल, अशा पद्धतीने आपण घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला, याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपला एक लाईक नक्की करत चाला मित्रांनो. आपल्या एका लाईकची एका कमेंटची वाट बघतो. व्हिडिओ आवडला नाही आवडला काही चुका झाल्या तरी त्या कमेंटमध्ये सांगत चाला शेतकरी बंधूंनो.
बरेच काही शेतकरी बांधव व्हिडिओ बघतात परंतु कमेंट करत नाही, तर कमेंट करून सांगत चाला की अजून याच्यामध्ये काही सुधारणा पाहिजे, कुठल्या पिकांचे व्हिडिओ पाहिजे, तर त्या पद्धतीने आम्ही आपल्यासाठी नेहमी तत्पर, आपल्या सेवेसाठी आम्ही हजर असू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला, याबद्दल आपले पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर काही शंका असतील तर त्या शंका कमेंट करा. या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलचं सबस्क्राईब करून शेजारील घंटी जरूर दाबा, जेणेकरून इथून पुढे येणार जे नवनवीन व्हिडिओ, त्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवण्यात मला मदत होईल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत आपल्यासाठी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.